प्रकारे हरवलेलो इथे. छोटे वॉटरपासून क्रॉस करत क्रॉस जायचं आहे. तर आता उद्या आपण फिरायला जाणार आहोत तामिनी घाट वाया देवकुंड. चला गाईज, गुड मॉर्निंग. चला फिरायला आमच्या बरोबर. कुठं चाललोय देवकुंडला वाया तामिनी घाट. राम राम मंडळी, फायनली आपण जात आहोत देवकुंड वाया तामिनी घाट. आणि आपल्यासोबत आहे आपली गँग #येल्लो आर्मी. आपण पोचलोय पार्किंग पॉईंटला, जिथे आपल्याला गाडी लावून देवकुंडकडे जायचं आहे. भिरा गावापासून साधारण 3 किलोमीटर आपण आतमध्ये आलो आहोत आणि इथून पुढे साधारण 3.5 किलोमीटरचा ट्रेक आपल्याला करायचा आहे. तर बघूया समोर आपल्याला काय काय नजारे दिसत आहेत. पण आज वातावरण तुम्ही बघू शकता, थोडंसं ऊन पडलेलं आहे, पाऊस पण नाही आहे. थोडासा पाऊस असायला हवा होता. चला जायचं आहे आपल्याला लवकरात लवकर देवकुंडकडं. आणि असे पटापट चाला, तुम्ही गुरवाळायला लोक कसे जातात तसे पटापट चाला. वातावरणाने आज साथ नाही दिलेली आपल्याला. आज पाऊस नाही अजिबात. आपण अलर्ट बघून यायला पाहिजे होतं हवामान खात्याचा. इथून आपल्याला आज जावं लागणार सध्या. इथं सावकाश जायला लागेल आपल्याला, घसरतंय. पण इकडे जायचंय का? हा मला माहिती आहे. चला माझ्या पाठीमागे येऊ शकता तुम्ही. मला नाही वाटत इथं असेल धबधबा. हा हाच धबधबा आहे माझ्या पाठीमागे. आपण धबधब्याकडे जाऊ. कुठे धबधबा असणार आहे? काहीच बघा हे बघा हे आता का सरणार होते. काहीच ऍक्सिडेंट होता. आणि पुन्हा एकदा वेलकम आहे. आपण अशा प्रकारे हरवलेलो आहे इथे. अगं दाखवू इच्छितो तुम्हाला एक मोठा कठाडा आहे. अरे कहना क्या चाहते हो? हा माग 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 हा मोठा खूप कठाडा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला फार मूर्ख समजतो. बोली कसं वाटतंय तुला फिरायला आलोय आपण? एक नंबर. व्हिडिओ चालू नाही आणि तुम्ही काय बोलत चालले? अगं व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू आहे, व्लॉग मध्ये येशील तू. चालू नाही. हा ही डॉक्टर आहे. हिने पुढं हिने भविष्यात जर क्लिनिक चालू केलं तर तुम्ही हिच्याकडे या. मस्त दात काढते ही. दात काढते लावून दे. बघा बघा कशी किती भारी दात काढते. मित्रांनो, आपण आता ऑफ रोड ट्रेकिंग चालू केली आहे देवकुंडकडे. साधारण 3 ते 3.5 किलोमीटर आहे. आणि आमच्या ह्या अति हुशार मित्रांमुळे, ते मागे आहेत ना 3 आणि प्लस 1 4 अमोल शेठ, यांच्यामुळे देवकुंडच्या ऐवजी आम्ही गेलो होतो आज राक्षस कुंडला. संपला होता विषय. पण नशीब आमच्या दादूच्या लक्षात आलं की नाही, रोड चुकलोय आपण. नाही तर ओके विषय होता आज. नाही तर आम्ही आज ढगत असतो. पहिली वॉटर क्रॉसिंग भेटली आपल्याला. अमोल शेठ कुठे गेले? शेठ या की. शूज ओले नाही करायचे अमोल शेठ असं म्हणताय. डोक्यावर घ्या शेठ, काहीच अडचण नाही. काहीची वॉटर क्रॉसिंग छोटासा ओढा आहे फक्त, काही विषय नाही आहे. अवघड तर अजिबातच नाही.
विषय गंभीर, तिथं आवारी पाटील खंबीर. ओके, लाईक करो, शेअर करो. सक्सेस झालाय मला खरं वाटत नाही. हा मला पण स्वप्न वाटतंय. ए थांब शेवटी नको घेऊ. घे चिमटा घे नाही टोला दे एक ठेवून. जुलैमध्ये आमचं ठरलं होतं देवकुंडला येण्याचं आणि ह्या सगळ्या जनतेने रडून रडून घरी परवानगी घेतली आहे. आणि इंस्टाग्रामला गाणं टाकलंय काय ते हवाय. पण जाऊ द्या, काहीही करून आमची ट्रिप झाली आहे महत्वाचं. तरी आमच्यातले काही मेंबर यांनी आम्हाला वेळेला धोका दिला. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, तुम्ही न येऊन खूप चूक केली आहे. कारण हे नजारे तुम्हाला घरी बसून बघायला भेटणार नाही आहेत. तरी बघू शकता म्हणा तुम्ही, माझा व्लॉग बघा, तुम्हाला हे नजारे घर बसले बघायला भेटतील. आणि अमोल शेटचं एकमेव ध्येय आहे की त्यांना बुटं भिजवायचे नाही आहेत. चलो लो सर पे लो बुट 80,000 के बुट. अरे पानी में गए रे बाबा, 80,000 के बुट पानी में गए. अभी क्या करने का ए बाबो, अभी गोल हो गए ना अमोल शेठ. सुंदर असे दृश्य. कचरा हा? सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा चांगल्या ठिकाणी येऊन आहे ना, अशी घाण करणं बंद करा. काय ती झाडी, काय त्या डोंगर आणि काय तो घाम. ओके ओके. ऊन पडलंय त्याच्यामुळे घाम पण येतोय चालून चालून. आणि अपेक्षा होती की आज पाऊस होईल, चालूच असते. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या नाही होत. कधी कधी मनासारख्या होतात, कधी मनाविरुद्ध होतात. चालत राहायचं पुढं. बघू काय होतंय अजून पुढे गेल्यावर. चांगले दृश्य बघायला भेटते का सूर्यदेवांचंच दर्शन होते दिवसभर. बघू पाऊस व्हावा याची खूप इच्छा आहे. लुक ॲट द व्ह्यू गाईज. सूत्रांच्या म्हणण्यानुसार ही मुलगी बॅगमध्ये पण बसल अशी माहिती आम्हाला. ही मुलगी हे असं आम्हाला कळलेलं आहे. खरं आहे का हे? त्याच्यामुळं थोडी जपून चाल तू. जर तुला कोणी घेऊन गेलं तर आम्हाला घरी काही सांगायचा प्रश्न पडेल. हा बुट नाही भिजले पाहिजे, जीव गेला तरी चालेल. बघा मित्रांनो काय ती धडपड. चला चला चला. चकुली अतिशय वेगाने पुढे पुढे चालत आहे. ही जर हरवली ना, तू रेकॉर्ड करून घे. काकांना सांगतोय, ही पुढे चाललेली आहे बघा. चकुली पुढे पुढे चालू आहे. सांगितलं होतं की ग्रुप सोडून जाऊ नको. ती कोणाच्यात पण जाते. जिथं फोटो काढत असेल तिथे जाते चकुली. ऑल इंडियन सार ब्रदर्स अँड सिस्टर. जाऊ तुला पोत्यात भरतील, घेऊन जातील, मग तुला कळ. कोणाला लहान मुलं आवडत असतील तर घेऊन जातील तुला. नाही भिजले. चल हे बघा हे असं उपयोग असतो सँडल घातलेल्याचा. याला म्हणतात रुबाब. Thanks. Love you. Forever.
हो का, ही छकुली बघा सगळे शूज मिळून आलेली आहे. सगळे दमलेले आहेत, सगळे दमलेले मंडळी मागे आहेत. ही छकुलीला मागे शिक बॅगेत भरण्याचा प्रयत्न होता. राहुलला आता मिशन आहे, राहुलने पेट्रोल केली. ये वाचलो, थोडक्यात बचावलोय मी. वाईट पडलो होतो, पुढचा पाय नसताना टॅगला पडलो असतो. असं नाही करायचं. हा, याची ट्रिक बघा, याची ट्रिक बघा. वा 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 वा, सावकाश यायचं. काय idea